बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये यंदा चांगला पाऊस बरसेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला होता। मात्र हवामान खात्याने वर्तवलेला अंदाज भरकटलेलाच दिसून आला। कारण पावसाळ्याचा पूर्ण जून महिना लोटला तरी देखील जिल्ह्यामध्ये समाधानकारक पाऊस कोसळलेला नाही। परिणामी शेतकऱ्यांवर दुबार पेरणीसारखे संकट कोसळण्याची शक्यता निर्माण होत असल्याने शेतकरी पुन्हा चिंतेत दिसू लागलेत। जून महिन्यात बीड जिल्ह्यामध्ये मान्सूनने हजेरी लावली होती। मान्सूनपूर्व पाऊस पडल्याने जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन, तूर, कापूस यासारख्या खरीप हंगामाचा पेरा केला। मात्र पेरणीनंतर काही भागांमध्ये तुरळक पावसाने हजेरी लावली तर काही भागात 1-2 मोठे पाऊस झाले, त्यामुळे पेरणी केलेले पिके उगवली। मात्र पावसाने नंतर मारलेल्या दडीमुळे पिके आता ऊन धरत पावसाची प्रतीक्षा करू लागलेत। पाण्याची अत्यंत सध्या गरज आहे। जे काही सध्या शेतात महत्त्वाची पिकं आहेत, प्रामुख्याने आपल्याकडे चालू वर्षी हंगामामध्ये कापसाचं क्षेत्र कमी होऊन सोयाबीन आणि तूर या 2 पिकाकडे आपलं तालुक्याचं कापसाखाली क्षेत्र कमी होऊन ह्या 2 पिकाखाली वाढ झालेली आहे। जवळपास 1 ते 1.5 पट मागील वर्षाच्या पेऱ्यापेक्षा सोयाबीन आणि तुरीच्या क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे। एकीकडे शेतकऱ्यांना दुबार पेरणीचे संकट येण्याची भीती आहे, तर दुसरीकडे मात्र विमा कंपन्यांकडून पिकांचा विमा उतरवण्यास सुरुवात झाली आहे। गतवर्षी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात आपल्या पिकांचा विमा उतरवला होता। मात्र नुकसान झाल्यापासून 72 तासांच्या आत शेतकऱ्यांनी विमा कंपनीच्या वेबसाईटवर नुकसानीचे फोटो अपलोड केले। अशा शेतकऱ्यांना गतवर्षी हा विमा प्राप्त झाला। कंपनीच्या जाचक नियम आणि अटींमुळे यावर्षी बरेच शेतकरी विमा भरण्याकडे पाठ फिरवत असल्याचे दिसून येत आहे। विमा कंपनी फक्त शेतकऱ्यांना लुटत असल्याचे शेतकऱ्यांमधून बोलले जात आहे की शासनाने आम्हाला काहीतरी प्रोत्साहन द्यावा आणि शेतकऱ्यांना काहीतरी हे द्यावा, खर्च द्यावा। म्हणजे दुबार पेरणीची वेळ आल्यानंतर खर्च द्यावा का आत्ता द्यावा, काय सांगाल? नाही दुबार पेरणीची तर हे झालं ना, सध्या वेळ झालेली आहे दुबार पेरणीची। कारण का की पूर्ण जे पहिलं जे पेरणी केलेली होती ते पूर्ण ते जळालेले आणि काही उगलेलं आहे ते 1-2 ह्याच्यासाठी आपल्याला काहीच करता येत नाही। त्यासाठी दुबार पेरणी करणं शक्यच आहे। मग तुम्ही शासनाकडे काय मागताय दुबार पेरणीसाठी? दुबार पेरणीचं जे शेतकऱ्याचा जे खर्च झालेला आहे ते खर्च द्यावा एवढी आमची विनंती। ठीक। तर पीक विम्याच्या संदर्भात बोलताना कृषी अधिकारी म्हणाले की कृषी विभाग हा शेतकरी आणि विमा कंपनी यांच्यामधील मध्यस्थी आहे। विमा देणे न देणे हा त्या संबंधित कंपनीचा अधिकार असून आम्ही शेतकऱ्यांना अडचणी निर्माण झाल्यास मदत करण्यास कटिबद्ध आहोत। श्याम जाधवसह सोमनाथ मोटे, द कॉलम न्यूज, बीड।